साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। सागरी महामार्गावरील आठवडा बाजार हलवण्यास नागरिकांनी आज विरोध दर्शवला। नागरिकांनी आज नगर परिषदेत धडक देत नगराध्यक्षांना तसं निवेदन दिलं। पाहूयात। काही शासनाचे एसओपी त्या एसओपी प्रमाणे काय झालं होतं की गर्दीचं ठिकाण तुम्ही स्प्लिट करा, लोकांची गर्दी होणार नाही, क्राउडेड एरिया जे आहे तिथे स्प्लिट करा, कमीत कमी लोकांना त्या ठिकाणी जाता आलं पाहिजे आणि गर्दी होऊ नये एसओपी होती कोरोनाच्या काळामध्ये। तर त्याचा एक भाग म्हणून काय करण्यात आलं होतं की याचं आपण विकेंद्रीकरण जेणेकरून सगळे लोक एकत्र ठिकाणी बाजाराला येणार आणि मग त्याच्यासाठी उपाययोजना म्हणून त्यावेळेच्या प्रशासनाने असा निर्णय घेतला होता की बाबा सागरी महामार्ग दुर्घटना जी जागा आहे रस्त्याची, तर त्या ठिकाणी सफिशियंट स्पेस आहे की तिथे छोटे छोटे विक्रेते आहेत ते आपलं शेतमालाचं विक्री करण्यासाठी योग्य पद्धतीने करू शकतील आणि एकंदरीत रचना लक्षात घेतली तर देऊळवाडा भाग, वायरी भाग, रेवटाळा भाग, यामध्ये धुळीवाड्याचा भाग अशा लोकांना तिथे चांगला ॲक्सेस आहे, ते पटकन येऊ शकतात, घरी जाऊ शकतात आणि त्याच्यामुळे कंजेस्टेड एरियामध्ये क्राऊड होऊ नये म्हणून ते चांगला उपाय त्या ठिकाणी होता। आणि भविष्यामध्ये काय झालं तर लोकांना तो सूट त्या ठिकाणी त्या बाजाराचं असलेलं अस्तित्व हे लोकांना सूट झालं, त्यामुळे एवढंच लोकांच्याही अंगवळणी पडलेलं आहे की आता घरामध्ये वयोवृद्ध माणसं आहेत, महिला वर्ग आहे, काही लोकांच्या घरामध्ये अशी परिस्थिती आहे मॅडम की घरामध्ये अंतरुणावर असलेला माणूस आहे, त्याला सांभाळणारा घरात दुसरा एकच माणूस आहे, त्यांना ते तिथं पायपीट करून तिथं बाजारात या आणि पुन्हा घरी जा त्यापेक्षा दुर्घटना त्यांना अगदी कन्व्हिनियंट आहे आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये हा जो वयोवृद्ध गट आहे म्हणा किंवा महिला वर्ग आहेत, महिलांच्या समस्या घरामध्ये खूप असतात, त्यांच्यावरती अनेक जबाबदाऱ्या घरामध्ये असतात, लहान मुलांच्या जबाबदाऱ्या असतात, घरातल्या माणसांच्या जबाबदाऱ्या असतात आणि व्यवसायाच्या जबाबदाऱ्या असतात आणि या सगळ्या माध्यमातून त्यांना बाजारासाठी म्हणून मुद्दामून वेळ काढून पायपीट करून त्यांना तुम्ही इथंच या अशा प्रकारची जी मागणी जी आहे ती करणं माणूस सहनशील होणार नाही। आणि एकंदरीत मालवणचा भौगोलिक परिस्थिती आपण विचार केली कसं आहे मालवण, या बाजूने वायरी गाव आहे, या बाजूने कोळम गाव आहे, दिवे गाव आहे, कातवड गाव आहे, कांदळगाव आहे, धुळी आहे, पलीकडे धुळे कुंभारमाट आहे, यासारखी अनेक गावं याला जोडलेली आहेत शहराला। प्रत्येक गावाचा आठवडा बाजार भरतो का, कुंभड्यामध्ये बाजार भरतो का, कुंभारमाटला बाजार आहे का, कोळमला बाजार भरतो का, दिव्यामध्ये बाजार भरतो का, असं होत नाही। तर हे सगळी माणसं कुणावर अवलंबून आहे तर मालवण शहरामध्ये असलेल्या बाजारावरती अवलंबून आणि त्यांना जर एखाद्या ठिकाणी जर सोयीचं असेल तर ते बंद करणं कितपत योग्य, या दृष्टिकोनातून प्रशासनाने सुद्धा एक कसा लोकाभिमुख विचार करणं अपेक्षित आहे आपल्या दृष्टीने की हा बाजार चालू राहण्यासाठी प्रशासनाने देखील काही कुठं नियमामध्ये ते बसवून काय उभं करता येईल, लोकांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी काय करता येईल याचं कुठेतरी आपण विचार करणं गरजेचं आहे। आता काय आहे, विरोधाला विरोध अपेक्षित सगळ्यात महत्वाची त्यांनी मागणी केली तर मग त्यांनी 800 लोक आणले, 800 सह्या आणल्या, आम्ही 1600 सह्या आणल्या, त्यांनी 3200 सह्या आणल्या, आम्ही 8000 सह्या आणल्या, काही नव्हतं कॉम्प्लेक्स सोल्युशन बिझनेस ते आपण कसं काढणार आहे, सह्यांचे निवेदनं देऊन 10,000 सह्यांचं निवेदनं देऊन आणखी 50,000 शहरातली माणसं आणून आपण रिप्रेझेंटेशन करून प्रशासनावर दबाव आणून असं करायचं आहे का, हा लोकशाही मार्ग आहे का, तर निश्चित असेल किंवा एका विशिष्ट समुदायाच्या साठी आपण इतर सगळ्या नागरिकांचा आपण जनमत विचारात न घेता आपण एक असा आर्बिट्ररी ऍक्शन्स किंवा आर्बिट्ररी आपण डिसिजन घेणार आहोत का, तर निश्चितपणे आपल्याला तसं तयार आहे। कारण
नगरपालिकेचे असतील नियम, नगरपालिकेचे असतील कायदे स्थानिक पातळीवर करायचे असतील आणि पाहिजे आणि नागरिकांचं मत, नागरिकांची सोय, लोकांचं हित ह्याचं सगळ्याची सांगड म्हणून आम्हाला या तुमच्याकडून निर्णय अपेक्षित आहे. आता काल आमची सभा झाली देववाड्याला, नारायण मंदिरामध्ये आमची सभा झाली. अवघ्या मला तरी त्या सभेबद्दल काही प्रत्यक्ष माहीत नव्हतं. आम्ही आमच्या गुरुपौर्णिमेच्या उत्सवात असताना अचानक व्हॉट्सअपवर एक मेसेज आला आणि ते व्हॉट्सअपवरची जी पोस्ट आहे ती बघून आम्हाला वाटतं की कोणीतरी चांगलं इनिशिएटिव्ह घेतोय तर आपण निश्चितपणे त्या विषयामध्ये आपण संबंधित आहोत, आपणही गेलं पाहिजे. पण आम्ही त्या ठिकाणी सभेला गेलो तर मॅडम आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून नगराध्यक्ष मॅडम आणि शासकीय प्रमुख म्हणून आज तुम्ही एवढी वाटली. आणि तुम्हाला खरोखरच नम्र तरी सांगतो की कालच्या सभेमध्ये एकाही माणसाने किंवा एकाही नागरिकाने आपल्या लोकप्रतिनिधींच्या विरुद्ध म्हणा किंवा शासनाच्या विरुद्ध म्हणा कसल्याही प्रकारची कालच्या सभेमध्ये मी अतिशय त्याने सांगितलं, गर्वाने सांगितलं आमच्या वॉर्डच्या नगरसेविका मॅडम, चव्हाण मॅडम त्या ठिकाणी होत्या, आमच्या अंबेडकर मॅडम होत्या, त्या ठिकाणी आमच्या आडकर मॅडम होत्या, नादळकर मॅडम होत्या. आम्ही वेगवेगळ्या समाजातले वेगवेगळ्या घटकातली माणसं होती आणि असं ते झालं नाही की आता चला काढूया 2000 लोकांचा मॉक आणि नगर परिषदेवरती मोर्चा नेऊया आणि क्रिया आंदोलन आपल्याला पाहिजे तसं लोकांचं अजूनही म्हणणं काय आहे की अतिशय निर्णय घेताना अतिशय इतक्या सेन्सिटिव्ह पद्धतीने घ्यावा की बॅलन्स झाला. या ठिकाणी व्यापाऱ्यांचं कल्याण, या ठिकाणी असलेलं नागरिकांचं हित आणि त्या ठिकाणी येणाऱ्या विक्रेत्यांचं हित, या तिन्ही कालच्या सभेमध्ये आमच्या या मुंबरकर मॅडम आहेत, चव्हाण मॅडम आहेत, त्यांनी त्यांची भूमिका मांडली. माझ्या मते मुंबरकर मॅडमनी याच्यापूर्वी निवेदन मॅडम आपल्याकडे दिलं होतं या संदर्भामध्ये आणि त्यांनी तुम्हाला रिक्वेस्ट केलेली आहे की हा बाजार का हलवू नये आणि त्याची काही कारण त्यांनी निवेदनात दिले. कारण आमच्या चव्हाण मॅडमनी देखील उघडपणे त्या ठिकाणी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे की त्या नागरिकांची सोबत आहे. ललित चव्हाण यांच्याशी आमचा पूर्व संपर्क झालेला आहे तर त्यांनी काल ते उपलब्ध नसल्यामुळे येऊ शकले नाही तर त्यांनी देखील आम्हाला पाठिंबा त्या ठिकाणी दर्शवलेला. तर आम्ही सर्वप्रथम आमच्या वॉर्डचे जे सगळे पाटकर साहेब आहेत तेही आमच्यासोबत आहेत. म्हणजे आमचे सगळे जे नगरसेवक मंडळी आहेत जे आमचं प्रतिनिधित्व या ठिकाणी करतात तर निश्चितपणे आम्ही त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो की ते आमच्यासोबत आहे. परंतु ते आमच्यासोबत आहेत म्हणून आम्हाला तसं नको, आम्हाला निर्णय पाहिजे, त्याच्यावर कुठेतरी कॉम्प्लेक्स सोल्युशन पाहिजे. हा प्रश्न कसा आहे एकदाच त्या ठिकाणी तो निर्णय करण्याचा मुद्दा आहे. आठवड्या बाजाराचा मुद्दा या वर्षी आला, पुढच्या वर्षी आला, त्याच्या पुढच्या वर्षी आला असं नाही झालं पाहिजे. तर त्याचं जे काही नियोजन आहे, त्याचे जे काही चौकट आहे ते तुम्ही आताच म्हणण्यापेक्षा या विषय आता आल्याच आहे आपल्यासमोर तर त्या ह्याच्यामध्ये तुम्ही तो काय करा सॉर्ट आउट करा अशी आमची त्या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे. सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आता तुम्ही सगळ्यांनी पण ऐका. आपल्या निवेदनात मुद्दे प्रत्येकाला मी ते निवेदनाची कॉपी देऊ शकत नाही तर एक एक मुद्दा आहे तो आपण याला सांगूया आणि मुद्दा सांगितल्यावर त्याच्यावर आमचं काय सोल्युशन आहे नागरिक म्हणून आम्ही तुम्हाला काय प्रशासनाला मदत करू शकतो हे आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो. म्हणजे ते बंद करा आणि बंद नाही करा असं आपल्याला वाद नाही करायचं. आपल्याला मार्ग पाहिजे म्हणून आम्ही सोल्युशन घेऊन आलेलो आहोत. माझ्या माहितीप्रमाणे अगोदरच्या निवेदनांमध्ये उत्तर सोल्युशन नाही आहे. हे असं झालं पाहिजे एवढंच म्हणणं आहे. का झालं पाहिजे किंवा त्याच्यातून आपण काय मार्ग काढूया असं आपल्याकडे आलंय का मॅडम? सोल्युशन तुम्हाला कोणी दिलंय का? नाही दिलेलं आहे. पण आम्ही निश्चितपणे त्याचा विचार केला की गरज आमची आहे, नागरिकांची गरज आहे, याच्यात नागरिकांचं हित आहे तर मग नागरिकांनी सुद्धा त्यांची जबाबदारी म्हणून नगरपालिकेला मदत केली पाहिजे आणि आपले सुद्धा काही सोल्युशन्स असतील तर ते तुम्हाला आम्ही दिलेले आहे. तर आमचं पहिलं सोल्युशन ट्रॅफिकच्या मुद्द्यावर आहे. ट्रॅफिकचा मुद्दा निवेदनाचा त्यांचा मुख्य मुद्दा महामार्ग देऊळवाडा कोळप हा जाणारा जो सागरी महामार्ग आहे या सागरी महामार्गावर प्रचंड ट्रॅफिक होतं. प्रचंड ट्रॅफिक झाल्यामुळे एवढं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स होतात म्हणून तिथे बाजार नाही. हा त्यांचा प्राथमिक मुद्दा आहे. आता आपण एक त्या ठिकाणची रचना लक्षात घेऊ. कशी पोझिशन आहे? मालवण कसा रस्ता असा पूर्व पश्चिम आहे आणि उत्तर दक्षिण असा त्याला अटॅच असलेला अंतर्गत सागरी महामार्ग. आता सागरी महामार्ग या ठिकाणी जर आपण पूर्ण लोकेशन विचारात घेतलं तर त्या रस्त्याच्या बाजूला सुद्धा साईड पट्टीला प्रचंड जागा आहे. अशी पोझिशन नाहीये की सगळे व्यापारी म्हणजे आपल्या समोर जे पिक्चर उभं केलं जातं की नाही ते वस्तुस्थितीला का धरून नाहीये हे आता मी तुम्हाला सांगतो. मला
बाकी कोणावर टीका करायची नाही, कारण आम्ही आमची बाजू घेऊन आलेलो आहोत. ती आमची बाजू तुम्ही ऐका. बाजू अशी आमची आहे की त्या सागरी महामार्गाला साईड पट्टी आहे. मालवण बाजारपेठेची पोझिशन आहे का की मालवण भरत नाका किंवा स्टेट बँक जुनी इथपर्यंत जरी जागेचं नुसतं चालत जरी पाहणी केली तर जरा सुद्धा जागा फुटभर जागा नाही आहे त्या ठिकाणी. तरी सुद्धा तिथे आम्ही सगळे नागरिक ऍडजस्ट करतोय ना. आमची काही त्याच्यात हरकत आहे का? कुठल्या तुम्ही आमचे हे 2 वॉर्ड सोडूनच द्या, हे जे 21 वॉर्ड आहे आताच्या याच्याप्रमाणे कुठल्या नागरिकांनी तुम्हाला आपल्याला निवेदन दिलं की नाही आम्हाला अडचण होते? ऍडजस्ट करतात, ऍडजस्ट करून घेतलं पाहिजे. आणि म्हणून ऍडजस्ट करून घेण्यासाठी आम्हाला आता नुसतं व्हर्बली काही नको आहे, आम्हाला ते सगळं रिटर्नमध्ये तुम्ही बसू, कायद्याच्या कक्षेमध्ये ते तुम्ही आम्हाला बसू. आता आमचं म्हणणं काय आहे, व्यापारी तिथे बसतात, ट्रॅफिक होतं ना, तर आत्ताची पोझिशन अशी आहे की रस्त्याच्या डाव्या बाजूला व्यापारी बसतात, विक्रेते, व्यापारी शब्द चुकीचा वापरतो, विक्रेते आपण म्हणूया, शेतमालाची विक्रेते करणारे व्यक्ती या डाव्या बाजूने बसतात, उजव्या बाजूने बसतात, स्वाभाविकपणे मध्ये जागा कमी, बरोबर आहे. आता आपल्याला काय करता येईल, वाहतुकीची अडचण खरं होत नाही आपण, पण मी आता मानून चाललोय होते असं धरून चालूया, आपलंही प्रशासनाचं मत झालं नाही त्या वाहतुकीची कोटी होण्यासाठी, तर मी तुम्हाला आधीच त्याचा एक आमचा प्रस्ताव देतो की तुम्ही रस्त्याच्या कुठल्याही एक बाजूला डावी घ्या नाही तर उजवी बाजू, मग ते देऊळवाड्याच्या पुलापासून थोडं अंतर सोडून अगदी तो BSNLचा टॉवर आहे त्या ठिकाणी तिथून तुम्ही पकडा, ते जाऊ दे ना कोळमच्या पुलापर्यंत, काय प्रॉब्लेम आहे. आम्ही कुठे म्हणतोय की इथून ते इथपर्यंतच बाजार भरला पाहिजे आणि मग तिथे कोणती होते आणि मग असं आमचं म्हणणंच नाहीये. आपण काय करूया, डाव्या बाजूने किंवा उजव्या बाजूने एक लेन पकडूया, त्या लेन पासून तुम्ही स्टार्टिंग पॉईंट सुरू करून द्या, ते एंड पॉईंटची काही गरजच नाहीये, कारण संपूर्ण तो तिकडचा जो पट्टा आहे तो वस्तीचा नाही. ठराविक BSNL टॉवरचं जी जागा बघितली तिथे गावकर कुटुंबियांची घरं आहे, दोन्ही बाजूला गावकर कुटुंबियांची जागा आहे आणि तिथून सोडलं तर पुढे सगळं कांदळवन आहे, पुढे सुधीर मांजरेकर यांचं घर आहे, तिथून पुढे सोडलं तर डायरेक्ट पुढे आजगावकर बंगला, अशी पोझिशन आहे. काय आहे तिथे लोकवस्तीचा काय प्रॉब्लेम आहे? काहीच नाहीये. मग इथे आपल्याला जागा रिकामी असताना रिटर्न प्लेसवर काय करता येईल का, याचा मॅडम तुम्ही विचार करा. बरं, दुसरी गोष्ट, ट्रॅफिकचा मुद्दा असू शकतो असं आपण म्हणून चालेल, तो कसा असू शकेल. इथं व्यापारी आहे, मी आता समोर उभा आहे, मी माझी भाजी निवडतोय, मला कुठली पाहिजे, माझ्या पाठीमागे दुसरा व्यापारी, इथं दुसरा कस्टमर त्याची भाजी निवडतो, मध्ये जागा कमी झाली, बरोबर आहे. आपण करू ना, एक व्यापाऱ्याने विशिष्ट अंतर सोडून दुसऱ्या व्यापाऱ्याने आपलं दुकान टाकायचं, म्हणजे त्या दुकानदाराकडे जे कोण लोक येतील ते राहतील ना त्या मधल्या भागामध्ये. ST आली, वाहन आलं, त्यांचं म्हणणं की ॲम्ब्युलन्स जात नाही, अशी कुठली घटना मॅडम आपण दाखवावी रिटर्नमध्ये की आपल्या प्रशासनाकडे कसं रिपोर्टिंग झालेलं आहे की या सोमवारच्या बाजारामध्ये त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स थांबली गेली आणि तिथं असलेला माणसं गावला किंवा त्याला उपचारासाठी विलंब झाला. मॅडम, नागरिक सुद्धा आहे की प्रत्येकाच्या घरात अशी परिस्थिती असते, कोणता कोणतरी आजारी असतो, लोक काढून देतात वाट, अग्निशमन दलाची गाडी आली, सांगावं लागत नाही लोकांना की बाजूला व्हा बाजूला व्हा. मॅडम प्रत्यक्ष कामात असतात, प्रशासकीय प्रमुख मंत्री, नागरिकांचे प्रमुख म्हणून मॅडम एक फेरफटका मारावा आणि लोक काय विकायला आणतात त्याची आपण एक कुठेतरी एक जंत्री बनवा. अगदी प्रत्येक दुकानाकडे त्याचं दुकानदाराचं नाव, विक्रेत्याचं नाव, दुकानदार म्हणत विक्रेता की त्या दिवशी तिथे विकायला येतो, काय आणतो तो, लिंबू, मिरची, आले, फ्लॉवर, सगळ्या प्रकारच्या भाज्या, ते तो आयटम भाज्यांचा संपला, दुसरी गाडी एखादी असते फळांची, ते संपलं की तिसरी कपड्याची, ते संपलं की आणि काहीतरी विकतो, ते झाली ही पोझिशन मॅडम आपण कधी बघितली आहे का, किंवा तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला असेल तर नसेल तर तो निश्चित करा, कारण त्या ठिकाणी फक्त शेतमालाला येते, काही येत नाही. ते काय येतं मी ते तुम्हाला सांगतो, सगळ्या प्रकारची भाजी येते, सगळ्या प्रकारची फळं येतात आणि तिसरी गोष्ट येते फुलांची झाडं विकणे. चौथा आयटम मॅडम मला तुम्ही दाखवावा, मी माझा हे निवेदन मी मागेन, इथं चौथा आयटम मला तुम्ही दाखवा की ज्याच्यामुळे इथल्या बाजारपेठेवर परिणाम काय आहे ते मॅडम प्रत्यक्ष पाहणी आपण करावी. कारण काय आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण दुसरी बाजू अशी कन्सिडर करूया, कडधान्य जातात का, मिरच्या कधीतरी सीझनल येतात, अदरवाईज येतात का नाही, कपडे विकायला तिथे येतात का नाही, आणि काही अशा वस्तू ज्या आहेत अगदी आपण जनरलाइज करूया हा सब्जेक्ट, सीझन मध्ये आंबे विकायला येतात का तिथे,
की ज्या इथे बसलेल्या महिला ज्या आमच्या आहेत, गावागावात येऊन श्रम करून येतात, त्यांच्या व्यापारावर परिणाम होईल. असं तिथे कोण आंबे विकायला येतं का? फणसाचे गरे कोण विकायला येतं का? करवंद कोण विकायला येतं का? चाफ्याची फुलं विकायला येतं का? गुलाबाची फुलं कोण विकायला येतं का? कोणी येत नाही. मग अशा पद्धतीने तुलनात्मक अभ्यास जो आहे मॅडम तो अत्यंत गरजेचा आहे. व्यापारावर परिणाम होत असेल दाखवला पाहिजे. आम्ही दाखवतो तो होत नाही, मग आमचा विचार व्हायला पाहिजे. अशा पद्धतीमध्ये तुम्ही हा सब्जेक्ट आहे तो कन्सिडर करा. आमचे मॅडम पॉईंट ऐकून घेऊ नका. इट शुड बी नोट डाऊन. कारण काय, हे निवेदन आहे ते उद्या फाईलला राहणार. आमचे हे सगळे मुद्दे मी जे काही बोलतोय हे सगळं ह्याच्यामध्ये एक मुद्द्या स्वरूपात आहे. मॅटर आम्ही जनरलाइज केलेला आहे मुद्दा घेऊन. मला तुम्ही असं मॅडम दाखवायचं उद्याच्या सोमवारच्या बाजारामध्ये की या सीझनमध्ये जे ग्रामीण भागामध्ये येतं शेतपीक, शेत उत्पादन, जी आपल्या महिला वर्ग बिचारा कष्ट करून त्या ठिकाणी त्या गर्दीमध्ये बसलेल्या असतात, त्यातली एक वस्तू तिथे आहे का? जर त्याचं उत्तर होकारार्थी असेल तर आम्ही या मुद्द्यावर आम्ही आमचं म्हणणं मागे बरोबर आहे का? बरोबर आहे का? फणसाचे गरे विकायला पण आहे का तिथं? म्हणजे जो त्या ठिकाणी एक निर्माण करण्यात गेलेलं चित्र आहे, आमच्या 800 ग्राहकांवर परिणाम होतो. मी बाजारपेठेतल्या कुठल्याही व्यापाऱ्याच्या अगेन्स्ट नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की हा बाजार बंद होण्यासाठी जी कारणं दिलेली आहे ती सही असतील. व्यापाऱ्यांच्या निश्चितपणे समस्या असतीलच. व्यापारी जे आहेत ते आमच्या नागरिकांवरच कुठेतरी आम्ही त्यांच्याकडे घेणार म्हणून त्याच्यावर त्यांचा व्यापार चालणार. ॲडव्होकेट फॅक्ट. पण हे चित्र दाखवण्यासाठी जे कारण दिलंय तर ते सही नाही. एवढा पुढे मला मिरची लागते जेवणाला म्हणून तुम्ही किंवा इथं उपस्थित असलेले जे कोण नागरिक आहेत 5 किलो मिरची आणता का कोणी तुम्ही? नाही ना. मग त्या दिवशीसाठी आपण पुढच्या 2 दिवसाची तसलीच म्हणून आपण मला टोमॅटो घेणार. पेरिशेबल नेचरच्या गुड्स त्या बरोबर आहे की नाही? नाशवंत वस्तू आहेत त्या. फ्लॉवर घेतलं तर किडे पडणार. कोबी घेतला तर खराब होणार आहे. टोमॅटो घेतले तर ते खराब होणार आहे, त्याच्यात कीड पडणार आहे. पण मी काय करेन, आठवड्या बाजारात 1 रुपयाने कमी म्हणून मी 25 किलो टोमॅटो घेईन का? अजिबात घेणार नाही. मी काय करणार, फारपर्यंत 2 दिवसाच्या सोयीचं घेईन. तिसऱ्या दिवशी मला इथं घ्यायला पाहिजे ना. काय करणार मी? आठवड्या बाजाराची मी वाट बघणार आणि तिथं त्याच्यासाठी मी पुढचे 5 दिवस उपाशी राहू. त्याचे पुढचे दिवस मी भाजी नको करू. मला भाजी नाही मिळाली तर मला कडधान्य घ्यायला इथे घ्यायला पाहिजे ना. पण ही बाजू कधी जी आहे, कारण विषयाचे मॅडम कमजोरी खूप आहे, त्याच्यातून आपल्याला सुवर्णमध्य काढून मार्ग काढायचे आहे. त्यामुळे आपल्याला आमची अशी विनंती आहे की कुठल्याही पद्धतीच्या पेशंटला आपण कोणी बळी पडू. आमच्या नागरिकांच्या हिताचा निर्णय, त्याचा निर्णय घेत असताना आमचे मुद्दे कन्सिडर करा. आम्ही भावनिक नको आलो तिथे पण त्या ठिकाणी आम्ही आमचं रडगाणे घेऊन आलेलो नाही. आमची रास्त मागणी मॅडम आम्ही आणि त्यामुळे ती कन्सिडर होणं. पुढचा मॅडम मुद्दा आहे तसेच तर तुम्ही मला करेक्ट करा. त्याच्यामध्ये काय होतं, लोकांची काय मागणी होती स्थानिकांची की हे बाहेरनं व्यापारी येतात की नाही, त्याच्यामुळे फार आमचं नुकसान झालेलं आहे. सगळे लोक येतात ते कमी दराने त्यांच्याकडे भाजी घेतात. आमचे नेहमीचे जे कोण भाजीवाले किंवा अन्य कोण स्थानिक विक्रेते आहेत ना, त्यांना फार त्याचा त्रास झालेला आहे. त्यांना आधी इथलं घालवा आणि दुसरीकडे द्या. ही पोझिशन 4-6 5 इयर्स. आता हेच लोक म्हणताय ह्यांना इथून तिथे बरोबर. आता सत्कार विचार करण्याची आले ना आपण मुद्दा तर हा आता 20 वर्षा का तर ट्रॅफिक सर्च कारण ह्याची कन्सिडर इथं येऊन आम्ही तो व्हिडिओ पाहिला ना तुम्ही सगळ्यांनी व्हॉट्सअपवरती. अशा प्रकारचं त्यांचं जे काही म्हणणं आहे ते थोडंसं असं वाटतं की आम्ही म्हणतो त्याप्रमाणे होणं गरजेचं आहे. अशा प्रकारचा तो आग्रह जसं काही मॅडम आम्हाला आमच्या मनामध्ये जनतेच्या मनामध्ये फीट आहे. उद्या सोमवार बाजार त्या ठिकाणी कोणी त्यांना व्यापाऱ्यांना विक्रेत्यांना तिथे त्रास देण्याचा प्रयत्न केला काय कसा वाटतो आणि त्याचा कॉम्प्लिजन्स हा इतक्या सिरियसनेसने घेतला गेला पाहिजे की
आपण त्याला वॉर्म केलं पाहिजे की असं नाही झालं पाहिजे, असं आम्हाला नको. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या देववाडा मालवणीतला आठवडा बाजार धंदा कामा नये अशी या उपस्थित असलेल्या सगळ्या कुटुंबातल्या प्रत्येक माणसाची एक नम्र विनंती तुमच्याकडे आहे. तर त्या विनंतीचा तुम्ही सन्मान करा आणि ह्या लोकहिताचं सगळं ते जे सगळं तुम्हाला या ठिकाणी काय म्हणतात त्याचं प्रतिबिंब दिसतंय त्याचा तुम्ही आदर करून आम्हाला कोणाला तरी तुम्हाला वाटतं की तिथं जागेवर गेलं तुम्हाला वाटत असेल आपण सोमवारी उद्याच्या त्या विक्रेत्यांना आपण तिथं बसवूया, तुम्ही सांगा त्या विक्रेत्यांना की बाबा तू इथं बसायचं, तुझ्यानंतर अमुक एक 25 फूट नंतर सोडून त्याने बसलं तर बसणार कुणीही नाही. आणि नाही बसले तर आम्ही त्यांना इन्सिस्ट करू तसं करण्यासाठी नागरिक म्हणून, कारण ते आमच्या सोयीसाठी तुम्ही करताय ना. आमची सुद्धा इक्वल रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये आम्ही तिथं इम्प्लिमेंटेशनसाठी आम्ही सहकार्य केलं पाहिजे. केवळ असं म्हणून बाजार बंद करून टाका अशा पद्धतीचं एक म्हणणं किंवा मागणी करणं हे जस्टिफिकेबल नाही, हे योग्य नाही. आणि या जनमताच्या विरुद्ध कसं तुम्ही फेडरल बॉडीमध्ये या विषयाचं डिस्कशन करा, पुरेसा तुम्ही वेळ घ्या आणि याच्यातून काही सुवर्णमध्ये काढता येत असेल तर निश्चितपणे काढा. पण त्याचा अल्टिमेटम जो आहे तो बाजार तिथनं हलू नये अशी आमची इच्छा आहे. त्या ठिकाणी मला बोलण्याची सगळ्या नागरिकांच्या मुली मला लोकांनी संधी दिली त्यांचे कसे आभार मानतो. डायसनं सुद्धा आमचं व्यवस्थित ऐकून घेतलेलं आहे, आमचे मुद्दे नोट डाऊन केलेले आहेत. त्याही व्यतिरिक्त आमचे जे निवेदन आम्ही आहे कन्सिडर करा. तुम्हाला काय मदत लागेल ते आम्हाला सांगा. आमच्यातला एकही माणूस तुम्हाला कधीही त्या ठिकाणी अरेरावीची भाषा करणार नाही, उद्धट काही बोलणार नाही, तुम्हाला सगळं सहकार्य करतील. आमचे नगरसेवक सगळे सक्षम आहेत त्या ठिकाणी मदत करण्यासाठी. पाटकर साहेब आहेत, राजूर साहेब आहेत, आमचे चव्हाण साहेब आहेत, चव्हाण मॅडम आहेत, उंबरकर मॅडम, 6 नगरसेवक आमच्या 6च्या 6 नगरसेवकांबद्दल आमची खात्री आहे की आमच्या या विषयामध्ये ते आमच्या पाठीशी राहणार. त्यामुळे निश्चितपणे याचा मार्ग निघाला. त्यामुळे हा फार दुरिष्ट विषय आहे असं जे काही निर्माण केलेलं आहे ते जसं काही नाही आहे प्रत्यक्षामध्ये ते आपण सॉर्ट करूया आणि आमचा बाजार त्या ठिकाणी कसा येईल त्याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि आमची तुम्हाला शेवट मी सगळ्यांच्या वगैरे विनंती घेऊन आठवडा बाजार घडू नये त्याच्यासाठी जरा उद्याचा सोमवारचा बाजार सुद्धा त्या ठिकाणी भरला जावा. याच्यासाठी प्रशासकीय पातळीवर जे काही तुमच्या माध्यमातून तुमच्या अधिकाराचा वापर करून जे जे करता येईल ते तुम्ही करा. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची तेढ नको झाली पाहिजे. आम्ही कोण आहोत? आम्ही निवेदन ज्यांनी मागणी केली त्यांचे शत्रू नाही. तिथे उपस्थित असलेले माणूस कोणीही याच्यातला एक माणूस त्याच्या भाजी विकायला बसत नाही. नो बडी इंटरेस्टेड इन द बिझनेस. ज्या दिवशी त्या ठिकाणी होतो त्या दिवशी त्या बिझनेसमध्ये इंटरेस्टेड असलेला यामध्ये एकही माणूस नाही. आहे का कोण? कोणी इथं कोण भाजी विकायला बसतं? नाही, काही नाही. हे अगदी न्यूट्रल पर्सन आहे की ज्यांची खरी रिक्वायरमेंट ही कन्सिडर करा. सगळ्यात आणखी महत्वाची त्याच्या महिला वर्गांचं म्हणजे महिला वर्गांचं नाही, हा सर्वांचाच आहे. ते जे नागरिक तिथे जे उपस्थित आहे हे नागरिक कालही आमच्या मीटिंगमध्ये होते, जे उपस्थित प्रश्न तिथे मांडले ते हे सगळ्यांच्या अनुमतीने संमतीने होते. आणि ते आम्हाला मला वाटतं आम्ही जेव्हा काल हा विषय चालू झाली त्यावेळी आम्हाला काही लोक भेटत आहेत की तुम्ही जे करताय जे निवेदनं देताय ते योग्य रीती आहे. कारण आम्हाला येणारा जे बाजार आहे तो इथे जवळपास आहे आणि जवळपास असल्यामुळे आम्हाला बरं पडतं, पार्किंगसाठी बरं पडतं आणि सुटसुटीत 10-15 मिनिटात आम्ही इथून बाजार घेऊन निघून जातो. त्यामुळे इकडून येणारा जो वर्ग आहे, आता माझंच घर आहे ते 5 मिनिटावर आहे, मग 5 मिनिटावर मी जाऊन कधीही बाजार माझ्या वेळेत त्या वेळेत. आणि बाजार तसा काय पूर्ण दिवस नसतो किंवा 8 दिवस नसतात, फक्त त्या सोमवारी 4 तास ते 5 तास भरतात. 1 वाजल्यापासून तिथे ट्रॅफिकही नसतं आणि त्या ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम सांगितला जातो तो ट्रॅफिकमुळे हा प्रॉब्लेम नाही आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही स्वतः येऊन सोमवारच्या बाजारमध्ये येऊन करू शकता. दुसरी गोष्ट आहे, आम्ही जी जवळची माणसं आहेत त्यांना असं वाटतंय की हा जो तिकडच्या साईडचा सगळी माणसं आहे की हा बाजार कधीही बंद होऊ नये. आमचं तर सगळं नागरिकांचं हेच मत आहे. लेडीज लोक आज आहेत, लेडीज लोक कामं करणार, नुसतं बाजारात येणार, इथे 1 तास लागणार. दुसरी गोष्ट, यायला इथे 60-70 रुपये रिक्षाला द्यावं लागणार, जाताना 60-70 रुपये द्यावे लागणार. पण आज
तिथे जो बाजार भरतो त्याच्यामुळे तिथली जी आमची लोक आहेत ती 5 मिनिटात जाऊन तिथून पटकन बाजार घेऊन येऊ पण शकतात. म्हणजे जो 10-15 मिनिटाचा बाजार आहे तो इथे आम्हाला 1 तासासाठी यावं लागणार. त्याच्यामुळे मी सगळ्यांच्या वतीने सांगते की आम्हाला तिथे बाजार हवा आणि तुम्हाला प्रशासनाला जर काही मदत हवी असेल की तिथे काही हे असेल तर आम्ही सर्व नागरिक तिथे येऊन तुम्हाला मदत करू शकतो. एवढंच मी त्यांच्या वतीने असंच मत आहे की जो आता गेली 6 वर्ष मागची 6 वर्ष आठवडा बाजार तिथे भरतो तो तसंच चालू आहे. का तर आम्ही सर्व महिला गृहिणी आहोत, काही व्यवसाय करणारे आहोत, ज्या कामानिमित्त काही बाहेर पण ठेवून निघून जातो. समोरचा बाजार ज्या दिवशी भरतो त्या दिवशी आम्ही सकाळी आमची घरातली कामं आटपून आम्हाला आमच्या वेळेनुसार जसा होईल 2 वाजेपर्यंत तिथे बाजार असतो, 12 वाजता म्हणा 1 वाजता म्हणा जसं आम्हाला सोयीस्कर होईल त्यावेळी आम्ही जाऊन तो भाजीपाला घेऊन येतो. त्यामुळे आम्हाला एवढं सोयीचं पडेल की आम्ही इथून पुन्हा त्या बाजारात जाणार, म्हणजे आमच्या 2 तास तिथे जाणार, घरातलं सगळं आवरून जाणार, पुन्हा तिथून जो काही पिशव्या असतील त्या घेऊन येताना आम्हाला चालत येणं तर शक्य नसतं, पुन्हा ते रिक्षा करून येणार त्याचे 60-70 रुपये घेतात. तो पैसा आमचा इथे कुठेतरी आम्हाला त्यात अजून 2 भाज्या घेता येईल असंही आमचं त्यात होतं. काही आमच्या ज्येष्ठ महिला आहेत त्या महिलांना तिथून जो जवळ पडतो त्या बाजारात येतात, कारण त्या महिला एवढ्या लांब जाऊ शकत नाही. मग त्या आम्हाला आजूबाजूच्या महिलांना सांगतात की जा माझी भाजी घेऊन ये, पण त्या स्वतः घेतात त्या आपल्याला जी भाजी हवी त्या आपण आणू शकतात. इव्हन आम्ही पुरुषांना जरी सांगितलं की जावा त्या बाजारातून भाजी घेऊन येवा तर ते काय जेवढा घेऊन येतं तेवढा घेऊन येतो. आम्ही गेलो तर आमच्या काय हव्या त्या किती पैशात हव्या, 50 रुपये दिले तर 50-100 रुपये जेवढी येतात तेवढेच त्या आणतात. त्याच्यात आणखी 4 जास्त भाज्या आम्ही घेऊ तो महिलांचं काय आपलाच पॉईंट. त्याच्यासाठी आम्ही तिकडे जाणं जास्त महत्त्वाचं. म्हणून आमची अशी मागणी आहे की आमचा तो बाजार त्या ठिकाणीच हो. जर पुन्हा त्याच्यात काही आता आमचा घर तर अगदी जवळ लागूनच आहे, आमचा त्याबद्दल काही त्रास नाही. आम्ही एवढी वर्ष होतो की त्या ठिकाणी ट्रॅफिकही काही होत नाही एवढा. कधी ॲम्ब्युलन्स येईल तरी ते 1-2 मिनिटात थांबतात, लगेच पुन्हा आपल्या मार्गे मार्गस्थ करतात. त्याच्यामुळे अशी काही वाहतुकीची कोंडी आम्ही कधी बघितली नाही की कधी त्या ठिकाणी अपघात सुद्धा एवढ्या वर्षात झालेलं नाही. त्याच्यामुळे तो बाजार त्याच ठिकाणी राहावं एवढीच आमची सर्वांची इच्छा. तर या आठवडा बाजारात सगळ्यात जास्त त्रास जर कोणाला होतो मला होतोय. कारण असं आहे की ज्या ठिकाणी बाजार सुरू होतो नाक्यावरून त्याच्या समोरच माझं गेट आहे धंद्याचं दुकानाचं, तर त्याच्या समोरच लोक पार्किंग करतात, म्हणजे गाड्याला हात घालायला लावतात, आणखी केळेवाले बसतात, टूवाले बसतात. त्यामुळे जर बाहेरून एखादा ट्रक आला माल तर तो आतमध्ये येऊ शकत नाही, गेट बंद केल्यामुळे, किंवा आतला माल बाहेर जाऊ शकत नाही. तर मी लोकांसाठी ते काय केलं आता सोमवार बंदच केलं. सोमवार तुम्ही गेट उघडत नाही, त्यामुळे ऑटोमॅटिक ते मग संध्याकाळी म्युन्सिपाल्टीची गाडी येते बाजार आटोपल्यावर 3 वाजल्यानंतर, तर व्यवस्थित साफ करत नाही. ते काय करतात जेवढी मोजके बनलेले असतात त्यांनी जमा करून तेवढंच घेऊन जातात, बाकी तसं मग तो उठून तिकडे आग्र्यात जातो. आग्र्यात जाऊन तो पुसतो परत. त्यासाठी संध्याकाळी पुन्हा व्यवस्थित साफ करत होता. आणि बाकी दुसरं सेंटरपासून तर 25 मीटर आतमध्ये एक विजय निघाला होतो रात्री सुद्धा व्यक्ती मीटिंग झाला की त्याच्या सेंटरपासून एक 50 फूट ही जो मोरी आहे त्याच्या पलीकडे आपण बाजार भरलो. म्हणजे काय कोपरा आहे ना तो ट्रॅफिकमध्ये हे होणार त्रास होणार नाही लोकांना. तर पुढे बसेल 50 फूट पुढे. विनंती आहे ग्रुपवर टाकलं आणि आपल्या जे मार्केटचं रूप आहे ना ते भव्य स्वरूपाचं रूप करूया, जेणेकरून सगळ्यांचा फायदा होईल, नगरपालिकेचा फायदा होईल, नगरपालिकेला इन्कम होईल आणि आपल्या लोकांनाही भरपूर प्रमाणात पैसा मिळेल असं मला वाटतं. कारण त्याचं जर व्यापक स्वरूप करायचं असेल तर ते करायला आम्ही सर्व नगरसेवक नगराध्यक्ष मंडळी सक्षम आहोत आणि यापुढेही आम्ही त्याचा विस्तार करतच राहणार आहोत आणि या प्रकारे विकासही होणार आहे. त्यामुळे कुणीही चिंता करू नका, बाजारपेठी वाढत जाणार आहे. अशा स्वरूपाचं मी इथे आपल्याला एक ग्वाही देते नगरसेवक म्हणून आणि नगराध्यक्षांना विनंती. इकडचे कुठचे नवीन व्यापारी येतात तिकडे बसू दे, कारण तिकडे जे बसतात ते ना तिकडेच बसू दे अशी एवढीच माझी विनंती आहे.
पण सोमवार बाजार हा तिथे भरला पाहिजे. आज आपण या ठिकाणी मला निवेदन देण्यासाठी आला तर आपले ॲडव्होकेट सामंत आणि आपले मुद्दे काय मुद्दे मांडले बाजारपेठला ठीक आहे. आम्ही तुमचं निवेदन देतो. आपण दोन्ही गोष्टीवर सोल्युशन काढायला पाहिजे. व्यापाऱ्यांनी पण त्या दिवशी मला निवेदन दिलेलं आहे. त्याच्या आधी पण मला ते म्हणतात की गेले 6 वर्ष तिथे बाजार करतो. त्याच्यावर आम्ही प्रशासनाने आपण बसूया. मी म्हणत नाही, आपण सर्व बसून त्याच्यावर बरेचसे मुद्दे आपल्या ॲडव्होकेटनी सामंत साहेबांनी मांडले. बरोबर ते योग्य असतील किंवा काय ते आपण सर्व बसून आम्ही त्याच्यावर सर्व आमची विचार करू. आम्ही प्रशासन आणि आम्ही विचार करू. आणि एक मुद्दा असा आहे की आपण कोण बाहेरची माणसं आहोत का? नाही, आपण सगळे एकच आपण मालवणवासी आहोत. ती पण आपली बाजारपेठ पण आपलीच आहे. तुम्ही पण सगळे आपलेच आहात. त्याच्यामुळे आपण एक बसून ठोस निर्णय काय तो घेऊ आणि कोणावरही अन्याय मिळणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. बाकी आम्ही आता आपण जो काय आपण निवेदन देत आहे निवेदन आमच्याकडे द्या. आम्ही त्याच्यावर सोल्युशन काढू.